हॅलो फ्रेंड्स, ऐश्वर्यास रेसिपी मराठी चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। तर आज आपण पालक पनीर करणार आहोत। पण त्याआधी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया। त्यासाठी एका भांड्यात पाणी उकळत ठेवलं आहे। त्यात आता पालक घालूया। मग त्यात थोडं मीठ घालूया। पालक उकळताना मीठ घातलं तर पालकाचा रंग हिरवाच राहतो। आता पालक 2 ते 3 मिनिटं उकळवून घ्यायचा आहे। जास्त वेळ पालक उकळवला तर त्याचा रंग जाऊ शकतो। आता पालक 2 ते 3 मिनिटं उकळवून घेतला आहे। पालक थंड करायला ठेवूया। आता पालक पनीरसाठी वाटण काढूया। त्यासाठी एका पॅन मध्ये 2 चमचे तेल घालूया। मग त्यात पाव चमचा जिरं, 5 ते 6 लसणीच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं, 4 ते 5 मिरचीचे तुकडे घालून मिक्स करूया। मग त्यात कांद्याचे तुकडे घालूया। इथे कांदा उभा चिरला आहे। कांदा भाजत आला की त्यात टोमॅटोचे तुकडे घालूया। टोमॅटो पण उभा चिरला आहे। आता मिक्स करून झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटं शिजवून घेऊया। 2 ते 3 मिनिटांनंतर एकदा झाकण काढून वाटण भाजलं आहे की नाही ते बघूया। इथे वाटण भाजून झालं आहे। आता हे वाटण थंड करून पालक बरोबर मिक्सरला वाटून घेऊया। आता कढईत 2 चमचे तेल घालूया। तेल तापलं की त्यात पनीरचे तुकडे घालूया। पनीरचे तुकडे तेलात भाजून घेऊया। पनीरचे तुकडे तेलात भाजून घेतल्याने ते पालक पनीरमध्ये विरघळत नाहीत। पनीरचे तुकडे तेलात भाजून झाले आहेत। त्यात आता पालक आणि जे वाटण आपण भाजलं होतं त्याची पेस्ट घालूया। मग त्यात आवश्यकतेनुसार पाणी घालून मिक्स करूया। तीन ते 4 मिनिटं झाकण ठेवून शिजवून घेऊया। 3 ते 4 मिनिटांनंतर झाकण काढून त्यात चीजचे तुकडे घालून मिक्स करूया। आता त्यात 2 चमचे दूध घालूया। वरून 1 चमचा बटर घालूया। हे बघा, आता आपलं पालक पनीर तयार आहे। हे तुम्ही चपाती, भाकरी किंवा भातासोबत पण खाऊ शकता। तुम्ही नक्की ट्राय करा। तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून सांगा। व्हिडिओला लाईक करा, शेअर करा। अजूनही चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा। धन्यवाद।